गावाअंतर्गत रस्त्याची दुरवस्था, संबंधित प्रशासनाचं दुर्लक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनीच द्यावे आता लक्ष. ग्रामवासियांची आर्तहाक. रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद येथील प्लॉट वसाहतीत पावसामुळे दलदलीची साम्राज्य तयार झालं. तसेच जिल्हा परिषद शाळेमागे ही तीच स्थिती आहे. रस्ते व गटारीची सुविधा उपलब्ध नसल्यानं नागरिकांतून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. प्लॉटमध्ये मागील काही वर्षांपूर्वीच ग्रामपंचायतच्या वतीनं रस्ता बनवण्यात आला होता, परंतु अवघ्या काही दिवसातच त्याचं चिखलात रूपांतर झालं. येथील नागरिकांनी वारंवार संबंधित प्रशासनाला कळवलं, मात्र निधीचं कारण पुढे करून रस्ते, गटारी, दिवाबत्ती अशा अत्यावश्यक सुविधांची देण्यास टाळाटाळ केली जात आहे. संबंधित प्रशासनाला याबाबत नागरिकांनी वारंवार मागणी करूनही त्याला वाटण्याच्या अक्षता लावल्या आहेत. गटारी व रस्ते नसल्यानं गल्लीत पाणी साचून राहतं, त्यामुळे डेंग्यू, टायफॉइड, विषमज्वर आदी रोगांना निमंत्रण दिलं जात आहे. तर येथील सर्व परिसरातील तापाच्या थैमानानं फणफणतोय. मात्र या गंभीर बाबीकडे आरोग्य विभागाचंही दुर्लक्ष असल्यानं निदर्शनास येतं. चिखलामुळे गाडी चालवणं तर सोडाच, परंतु गल्लीतून पायी चालणंही मुश्किल होत आहे. लहान मुलांसह वयोवृद्धांना त्याचा नाहक त्रास होत आहे. तरी याकडे तातडीनं लक्ष देऊन सदर रस्त्यावर योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे प्लॉटसह अंतर्गत बऱ्याच रस्त्यांची दुरवस्था झाल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी साचून दुर्गंधी पसरत आहे. मागील काळात स्वच्छ मिशन फक्त कागदावरच राबवलं का, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. तरी या गंभीर बाबीकडे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, रिसोड सिटी न्यूज.